हवे सदर कच्ची कविता जाऊन असा तुमचे सांगता. कवी रायन निर्मारका. घरच्या अंगणात बदकांच्या कुंडानू, घरच्या अंगणात बदकांच्या कुंडानू, आपया मका तुमचे सांगता उपगण मुजी भैस करा. आपया मका तुमचे सांगता उपगण मुजी भैस करा. वल्या बेठांत सोरुनासच्या गायरानू जोरान आंब्यावनू, वल्या बेठांत सोरुनासच्या गायरानू जोरान आंब्यावनू, आपया मका तुमचे सांगता एक सुरपण मुझे धौंडेया. आपया मका तुमचे सांगता एक सुरपण मुझे धौंडेया. रुकाखू उडून केलच्या चान्यानू, कशे तुम्ही खेळनासात मका सोण. रुकाखू उडून केलच्या चान्यानू, कशे तुम्ही खेळनासात मका सोण. मकाय कुटस्या तुमच्या खेळांत तुम्ही जायात मुझे सांगती. मकाय कुटस्या तुमच्या खेळांत तुम्ही जायात मुझे सांगती. मम्मास्ता कुजनांत, डॅडी आसा गल्फांत, ओडली मायासा कोनशांत. मम्मास्ता कुजनांत, डॅडी आसा गल्फांत, ओडली मायासा कोनशांत. नात कोणी मुझे सांगता तुम्ही दियात मका सांगत. नात कोणी मुझे सांगता तुम्ही दियात मका सांगत. दे बरे करूंक.